आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉप। मी लॉलीपॉप धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत। आता त्याला आपण पहिलं मीठ लावूया चवीनुसार। त्याच्यानंतर 1 चमचा मी दही टाकलाय, 1 चमचा मी जिरा पावडर टाकली आहे, 1 चमचा मी धणा पावडर टाकली आहे, लाल मसाला टाकलाय, आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, हळद टाकली आहे। आता आपण चांगलं मॅग्नेट करून घेऊया। आता हे मॅग्नेट झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकूया आणि याच्यामध्ये 2 अंडी फोडून घेऊया। 2 अंडी फोडून घेतलेली आहेत। आता आपण ते चांगलं मॅग्नेट करून घेऊया व्यवस्थित। आपलं मस्तपैकी मॅग्नेट झालेलं आहे। आता आपण त्याला डीप फ्राय करून घेऊया। तेल गरम झालंय। आता आपण लॉलीपॉप एक एक करून सोडूया। आपले लॉलीपॉप तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। कमेंट्स नक्की द्या।